मध्ये आल्यानंतर तुम्हाला पूर्ण असे सीट्स वगैरे बघायला मिळतील जसे रेल्वेमध्ये असतात. आणि हे रेल्वेचे रूळ बनवले त्यांनी पूर्ण रेल्वे. त्यांचं रेस्टॉरंट आहे. त्यानंतर इकडे पण प्रायव्हेट रूम्स बनवलेले आहेत फॅमिली वगैरेसाठी. आणि इकडून ट्रेन येतात. मित्रांनो आता आपण ऑर्डर दिलेली आणि इकडे बघू शकता तुम्ही, इकडे ग्रीन लाईट लागली म्हणजे आता आपली ट्रेन येते इथून. तर आता लवकरच आपली ट्रेन देखील येईल आणि आपली ऑर्डर पण येईल. तर आता एक ट्रेन पण आली आता आपली. मस्त ट्रेन आलेली आहे आपली आणि आपली ऑर्डर देखील आलेली आहे. आता मस्त तुम्हाला सांगतो मी काय काय मागवलं याच्यामध्ये. तर मित्रांनो मी तर खायला सुरुवात केलेली आहे आता आणि तुम्हाला मी दाखवतो फक्त यांचा मेनू काय आहे. तर टुडे स्पेशल मेनू यांचा. तर इकडे बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये हाँगकाँग चिकन आहे, मुर्ग अलिजाम कबाब आहे, तुम्हाला दाखवतो. तर हे यांचं मुर्ग अलिजाम कबाब आहे. त्यानंतर हे हाँगकाँग चिकन आहे. त्यानंतर एक आपण व्हेजमध्ये मागवलं आहे, व्हेज कस्तुरी आहे आणि चिकन अकबरी आपण ऑर्डर केलं आहे. तसंच एक त्यांची साऊथ इंडियन डिश आहे, ही काहीतरी युनिक डिश आहे, आपण ती मागवली. तिचं नाव आहे आलम पुडी. तुम्हाला मी नाव सांगतो परत. आलम पुडी वाकडू. तर आपण ही साऊथ इंडियन डिश मागवली. तर हिचं नाव आहे आलम पुडी कॉकडू. तर थोडंसं वेगळंच नाव आहे साऊथ इंडियन. तर आपण ते ट्राय करून बघू. आता हे बाकीच्या गोष्टी तर मी ट्राय केल्या आहे, तर ही साऊथ इंडियन डिश पण आपण ट्राय करून बघू कशी लागते. टेक्स्चर वगैरे तर मस्त दिसतं एकदम. तर ही नॉनव्हेजमधली साऊथ इंडियन डिश आहे. एकदम मस्त, काहीतरी वेगळं ट्राय केलं आज फर्स्ट टाइम.